हॅलो फ्रेंड्स, मॅजिक फूड डिश अँड ब्लॉग या चॅनलवर तुमचे मनापासून खूप स्वागत आहे। तर आज मी चालले आहे बाहेर जेवायला, चाललोय आम्ही बाहेर जेवायला आणि बघू जर वेळ मिळाला तर थोडंफार काहीतरी मुलांसाठी कपडे वगैरे, कारण की दिवाळीत आम्ही काहीच घेतलेलं नव्हतं, होते तेच कपडे घातले मुलांनी आणि त्यामुळे मग बघू आता जर वेळ मिळाला तर आम्ही काहीतरी थोडंफार शॉपिंग करणार आहोत। आणि मुलांना कुठंच फिरायला नव्हतं नेलं, कुठं त्याने फार बोर झाले होते, इतक्या मोठ्या मोठ्या सुट्ट्या होत्या की इतके बोर झाले होते। तर त्यामुळे मग एक दिवस म्हणलं चला कुठेतरी मॉलमध्ये वगैरे फिरायला नेऊया त्यांना आणि काहीतरी खायला पण हॉटेलमध्ये नेणार आहे। तर तुम्ही पण चला माझ्यासोबत आणि आजचा ड्रेस तुम्हाला मी दाखवते कसा आहे। एकदम सिंपल आहे पण छान आहे, एकदम कापड वगैरे पण खूप सुंदर आहे आणि मस्त आहे, मला फार आवडतं असं पॅक गळ्याची ड्रेस। तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। धन्यवाद। तर आम्ही आलो आहोत इथे बानेरला, सुरवेज हॉटेल नॉनव्हेजचं। मटन थाळी, चिकन थाळी खूप सुंदर मिळतं इथं मटन। तर बानेरमध्ये आहे, हे खूप मोठं हॉटेल आहे आणि खूप असं छान जेवण असतं इथं। जर तुम्हाला थाळी खायची असेल तर या हॉटेलमध्ये या, खूप सुंदर मटन थाळी असते। तर आता आम्ही चाललो आहोत। तर इथे मी घेतली आहे मटन थाळी, माझ्या मिस्टरांनी सुद्धा मटन थाळी घेतली आणि माझ्या मुलांनी चिकन थाळी घेतली। खूप छान आणि रिजनेबल रेट आहे, असं काही खूप महाग नाही आहे, मस्त असं टेस्टी चिकन मटन असतं इथलं। तर माझ्या मुलाने चिकन थाळी घेतली आणि आमच्या छोटूने घेतला आहे मसाला पापड, त्याला खूप आवडतो मसाला पापड। हॉटेलमध्ये गेल्यावर प्रत्येक वेळेस तो मसाला पापड घेतोच। आता आम्ही आलो आहोत मॉलमध्ये, आम्ही इथे औंधच्या मॉलमध्ये आलो आहोत, वेस्ट एंड मॉल। खूप छान, खूप मोठं पण नाही आणि खूप छोटं पण नाही, पण खूप छान मॉल आहे। मोठ्या मॉलमध्ये गेलं तर पाय दुखतात, त्यामुळे आम्ही नेहमी ह्या मॉलमध्ये येतो। आणि माझा मुलगा बसला आहे इथे ट्रेनमध्ये, इथे आला की तो नेहमी ट्रेनमध्ये बसतो आणि खूप खेळ असतात, ते सगळे खेळ खेळतो, त्याला खूप आवडतं, खूप एन्जॉय करतो तो मॉलमध्ये आला की। त्याला घ्यायचं वगैरे काही पडलेलं नसतं, पण खेळ खेळायचे असतात। तर जास्ती काय आम्ही शॉपिंग केली नाही, मुलांना फक्त टी शर्ट्स वगैरे घेतले वापरायला आणि मला 2 टॉप घेतले। आणि आम्ही जाताना सकाळी नाश्त्याला मी इन्स्टंट डोसा आणि उत्तप्पा केला होता, मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे, ती तुम्ही बघा, खूप छान डोसा होतो। तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 3/4 कप उडदाची डाळ घ्यायची, ती थोडीशी अशी कापडाने पुसून घ्यायची आहे आणि नंतर मग मोजून 3/4 कप या मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम गुळगुळीत असं मऊसूत पीठ वाटून घ्यायचे, दळून घ्यायचे, कोरडंच पीठ दळून घ्यायचे। आणि जर तुमच्याकडे आयतं पीठ असेल ते घेतलं तरीही चालेल, किंवा मग तुम्ही गिरणीतनं दळून आणलं तरीही चालेल। एकदम मस्त असं छान सॉफ्ट असं पीठ हे दळून घ्यायचे मिक्सरवर, एकदम मऊसूत। आणि आता आपल्याला 1 कप इथे एकदम बारीक रवा घालायचा आहे, एकदम 0 नंबरचा रवा घालायचा आहे। जर जाडसर रवा असेल तर वेगळ्या मिक्सरच्या भांड्यात तुम्ही बारीक एकदम त्याची पावडर करून घ्या, नंतर या मिक्सरच्या भांड्यात टाका, एकत्र करा, पण शक्यतो 0 नंबरचाच रवा वापरा। आणि इथं 1/3 कप बेसन पीठ घ्यायचं आहे, हे सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे। आणि नंतर 3/4 कप पुन्हा आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे। आणि नंतर 1 मिनिटभर हे फिरून घ्यायचे
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे मी फिरून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते हे कसं झालंय। खूप मस्त असं हे जे टेक्स्चर झालेलं आहे। इन्स्टंट डोसा उत्तप्पा खूप छान होतो। मी अशा प्रकारचं प्रीमिक्स बनवून ठेवत असते आणि झटपट नाश्त्याला हे कधीही आपल्याला उत्तप्पा डोसा करता येतो। आता हे एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचे। प्लास्टिकच्या बरणीत नाही भरायचं, काचेच्याच बरणीत भरायचं, जेणेकरून हे छान टिकते। हे साधारण महिनाभर तरी टिकतं आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 महिने टिकतं। तर अशा प्रकारे तुम्ही जास्ती प्रमाणात हे प्रीमिक्स करून ठेवू शकता जर तुम्हाला झटपट नाश्ता शनिवार रविवार हवा असेल तर। आणि किंवा तुम्ही सेलही करू शकता अशा प्रकारचं प्रीमिक्स करून। तर इथे मी तुम्हाला डोसा उत्तप्पा प्रीमिक्सपासून डोसा उत्तप्पा कसा करायचा हे दाखवते। इथे 1 कप मी प्रीमिक्स घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि त्यामध्ये आपल्याला 1/3 कप आंबट दही घालायचे किंवा तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा दही घालू शकता। आणि इथं मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे, एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचे। आता हे मिक्स केले, यामध्ये अजून पाणी लागणार आहे आपल्याला। उडदाच्या डाळीचं पीठ असल्यामुळे ह्याच्या थोड्या गाठी होतात, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्परच्या साहाय्याने छान असं हे फेटून घ्यायचे, म्हणजे ह्याच्या गाठी मोडून घ्यायच्यात। आता मी इथे विस्परच्या साहाय्याने फेटून घेत आहे, एकदम एकसारखं पीठ करून घ्यायचे। आणि आता हे खूप छान असं स्मूथ बॅटर झालेलं आहे। आता हे मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे। आता इथे 10 मिनिटं झालेली आहे। मी हे भिजवतानाच थोडं सैलसर भिजवलं होतं, त्यामुळे यामध्ये आता जास्ती काही पाणी घालायची गरज नाही। साधारण फक्त इथे मी 2 टेबलस्पून आता पाणी घालणार आहे। डोश्याचं बॅटर कसं असतं त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवायचे आणि जर गाठी असतील तर ते असं चमच्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्यात। आता यामध्ये मी अजून 2 टेबलस्पून पाणी घालत आहे। आता परफेक्ट आपलं हे डोसा बॅटर तयार झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला 1/2 टीस्पून इनो घालायचा आहे। जेव्हा आपण उत्तप्पा आणि डोसा करणार तेव्हाच इनो घालायचा आहे। जर तुम्हाला डोसा कुरकुरीत हवा असेल तर इनो घालून 10 मिनिटं तसंच ठेवायचं आणि नंतर डोसा घालायला घ्यायचा, एकदम मस्त कुरकुरीत होतो। किंवा जर तुम्हाला सॉफ्ट डोसा हवा असेल तर इनो घातल्या घातल्या लगेच डोसे तयार करायला घ्यायचे। आता तुम्ही बघू शकता हे पीठ इनो घातल्यामुळे मस्त असं फर्मेंट झालेलं आहे। आता आपण याचे डोसे करायला घेऊया लगेचच। इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्यावरती 2-3 थेंब तेलाचे घालायचेत आणि चांगला तवा तापून घ्यायचा आहे। टिश्यूच्या साहाय्याने तेल पुसून घ्यायचे, मी पाणी नाही मारत, नेहमी तेल टाकूनच टिश्यूच्या साहाय्याने पुसून घेते आणि पळीभर बॅटर घालून असं पांगून घ्यायचे आणि 1 मिनिटभराने अर्धा चमचा तेल सोडून त्याला शेकून घ्यायचे डोस्याला। आता इथं अर्धा चमचा तेल घातले साईडने आणि वरतून पण थोडंसं घालायचे आणि मिनिटभराने हे पलटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी मी डोसा शेकून घेत असते। तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा डोसा झालेला आहे, जाळी पण खूप सुंदर पडलेली आहे। कोणी म्हणणार नाही की हा इन्स्टंट डोसा आहे, एकदम आपण जसं डाळ तांदूळ भिजवून डोसा करतो तसंच होतो, खूप सुंदर लागतो। आता मी इथे उत्तप्पा करत आहे, पळीभर बॅटर घालून, जास्ती नाही पांगवायचा, थोडासा पांगवायचा, थोडासा किंचित जाडसर ठेवायचा, खूप पण जाड नाही ठेवायचा। आणि कांदा टोमॅटो घालायचा आहे, ज्या काय तुम्हाला भाज्या आवडतात त्या घालायच्या आहेत। आता इथे कांदा टोमॅटो घालायचं, झाकण नाही ठेवायचं, असंच ठेवून द्यायचं आहे, कारण की ह्याला काही गरज नाही आहे झाकण ठेवायची। आता याला अर्धा चमचा तेल सोडायचं साईडने आणि उलटण्याच्या साहाय्याने कांदा टोमॅटो असं थोडा बसून घ्यायचा आहे आणि मिनिटभराने तेल सोडू आपण। साईडने वरून दोन्हीकडनं तेल सोडायचे आणि आता आपण हा पलटी करून घेऊ। आता तुम्ही बघू शकता उत्तप्पा किती सुंदर झालेला आहे, कोणी म्हणणार नाही की हा इन्स्टंट उत्तप्पा आणि डोसा आहे, खूप सुंदर होतो। आणि तुम्ही पण नक्की करून बघा आणि ट्राय करा ही रेसिपी। मी याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, थोडं जास्ती करून ठेवा, खूप सुंदर उत्तप्पा डोसा होतो।
सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी खूप छान ऑप्शन आहे। आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा। धन्यवाद।